कल्याण रेल्वे स्थानकावर घडलेल्या घटनेमुळे वेळ देवतारी त्याला कोण मारी या म्हणीची प्रचिती आली आहे। काल दुपारी 12:30 वाजण्याच्या सुमारामध्ये हावडा एक्सप्रेस कल्याण रेल्वे स्थानकावर ही घटना घडली आहे। या एक्सप्रेसमध्ये एक प्रवासी चढत असताना त्याचा तोल गेलाय आणि हा प्रवासी प्लॅटफॉर्म आणि एक्सप्रेसच्या गॅपमध्ये पडला। इतक्यात एक्सप्रेस सुरू झाली। कर्तव्यावर असलेल्या पॉइंटमॅन शिवाजी सिंह याच्या ही बाब लक्षात आली। त्याने तत्काळ प्रसंगावधान राखत धाव घेत या प्रवाशाची सुटका केली आहे। दरम्यान इतर प्रवाशांनी आरडाओरड केल्याने चेन पुलिंग करण्यात आली होती, त्यामुळे एक्सप्रेस देखील काही क्षणातच थांबली आहे।